रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघाची निवडणूक 7 मे रोजी होते। अवघे काही दिवस शिल्लक आहेत आणि आता निवडणुकीच्या एकूणच प्रचारामध्ये सुद्धा रंगत आलेली आहे। महायुतीकडनं केंद्रीय मंत्री नारायण राणे हे निवडणूक रिंगणात उतरले आणि अर्थातच रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघाकडे संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष केंद्रित झालं। खरं तर विरोधकांकडनं नेहमी आरोप केला जातोय, मागील 35 वर्षात नारायण राणेंनी कोकणासाठी नेमकं केलं काय, या प्रश्नाचंच उत्तर शोधण्यासाठी आम्ही देखील कोकणशाहीची टीम रत्नागिरी सिंधुदुर्ग या लोकसभा मतदारसंघामध्ये बाहेर पडलो। सर्वसामान्य व्यापारी असतील, जनता असेल, त्यांना आपण आज थेट सवाल करणार आहोत। मागील 35 वर्षात केंद्रीय मंत्री नारायण राणे यांनी कोकणासाठी नेमकं केलंय काय आहे। आता मालवण नगरीमध्ये सिंधुदुर्ग जिल्ह्यातील माझ्या सोबतीनं मालवणमधील व्यावसायिक आहेत, त्याचप्रमाणे पदाधिकारी देखील आहेत। विजय केनवडेकर काय सांगाल? माझा तुम्हाला देखील थेट सवाल आहे, मागील 35 वर्षात नारायण राणेंनी नेमकं केलं काय? विरोधकांकडनं हा सवाल नेहमी विचारला जातो। 35 वर्षाचा सोडून द्या, 35 वर्षात नारायण राणेंनी काय केलं, मुख्यमंत्री असताना काय केलं, आमदार असताना काय केलं, पालकमंत्री असताना काय केलं हे जनतेला माहीत आहे। पण केंद्रात गेल्यानंतर ह्या मागील 4 वर्षामध्ये नारायण राणे साहेबांनी उद्योजकांना काय केलं याची आधी माहिती विरोधकांनी घेतली पाहिजे। 70 महिलांच्या 10 महिलांचं एक युनिट, अशा 70 महिलांना अगरबत्ती तयार करण्याचं युनिट सिंधुदुर्ग जिल्ह्यात मध्यम सूक्ष्म लघु मंत्रालयामार्फत 85 ते दारिद्र्य रेषेखाली जर असतील तर 100% अनुदानातून 70 युनिट दिली। 700 महिलांपर्यंत रोजगार पुरवला। 60 चर्मोद्योग करणाऱ्या व्यावसायिकांना 6,500 रुपयाचं 100% अनुदानातून चप्पल दुरुस्तीसाठी आवश्यक असणारं चर्मकार युनिट मोफत दिलं। 30 महिलांना फळ प्रक्रिया युनिट 1,65,000 रुपयाचं फळ प्रक्रिया युनिट, 30 जणांना, त्यात एका गटामध्ये 10 महिला, अशा 30 ग्रुपना फळ प्रक्रियाचं युनिट दिलं आणि ते 100% अनुदानातून। छोट्या सुतारांना आवश्यक असणारं छोटं लेथ मशीन 45 ते 50,000 रुपयाचं लेथ मशीन 85 ते 100% अनुदानातून दिलं आम्ही, राणे साहेबांनी दिलं। कुंभारकाम बघा, हायवेवर कुंभारांची आता कितीशी युनिट लागलेली आपण पाहतो। मडक्या, कूलर, पाण्याचं हे सगळं करताना बघितलं। टी शर्ट जीन्स पॅन्टमध्ये घालणारे युवक युवती तो उद्योग करतायत। अशा प्रकारची 75 आवश्यक असणारी कुंभार समाजाला लागणारी जी फिरकी आहे इलेक्ट्रॉनिक, ही 85 ते 100% अनुदानातून ही MSME मार्फत नारायण तातू राणे यांनी दिली। विरोधकांनी 10 वर्षात काय दिलं ते सांगावं। ही दिली आणि याचे पुरावे आहेत, ती पाहिजे तर सगळ्या इंटरव्ह्यू आम्ही देऊ शकतो तुम्हाला। आणि हे असं असताना विरोधकांनी विचारायचं तुम्ही काय दिलं? अमित शहानी सांगितलेलं गेल्या वेळच्या निवडणुकीमध्ये, युवकांना रोजगार पाहिजे असेल तर पकोडे तयार करणारं जरी तुम्ही गाडी टाकलात तरी त्याच्यातून चांगलं तुम्हाला उत्पन्न मिळू शकतं। तेव्हा विरोधकांनी बेंबीच्या डेटापासून आरडून सांगितलं होतं, अमित शहानी भजी गाळूक सांगितले म्हणून। पण हे नसताना 5 वर्षात चित्र बदललं। ह्यामध्ये असणारं ह्याच्यामध्ये मुद्रामध्ये दिलेलं लोन, PMGP CMGP पंतप्रधान रोजगार योजनेतनं दिलेली लोन, त्याला दिलेली 25% सबसिडी, महिलांसाठी दिलेली 35% सबसिडी, ह्याच्यातून युवकांनी 2 हाताला रोजगार घेऊन गावोगावी व्यवसाय चालू केले। याचं फलित काय आहे? तर ह्याचं फलित हे 100% विकास, सर्वसामान्यांचं विकास हे माननीय नारायण राणे साहेबांनी केलं। आणि सगळ्यात महत्त्वाचं, वेंगुर्ला वजराट ठिकाणी महात्मा गांधींचं असणारं युनिट, तेव्हापासूनचं युनिट, हातमागावर विणणारं कापडाचं युनिट होतं, चरख्याचं युनिट। MSMEचं डिपार्टमेंट नारायण राणे साहेबांकडे आल्याबरोबर तेच वजराट गावाचं चरख्याचं युनिट
सगळं सोलरवर 100% अनुदानातून झालं. हा रोजगार विरोधकांनी द्यावा कुठला तो रोजगार, मान्य करतो आम्ही. खरं तर राणेंनी नेमकं केलंय काय याचा शोध हा कोकणशाहीकडनं देखील घेतला जातोय, कारण की आरोप होतोय आणि या आरोपाचं उत्तर हे अर्थातच मिळणं देखील तितकंच महत्त्वाचं आहे. रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघात आपण संपूर्ण फिरणार आहोत आणि या प्रश्नांची उत्तरं मात्र निश्चित मिळवणार आहोत. रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघामध्ये आपण फिरतोय. मालवण नगरीमध्ये आहोत. आपल्या सोबतीनं आहेत. सर, नाव कसं आपलं? माझं नाव नाना शांताराम साहिल. मी मालवणमधून बोलतोय. तुमचं काय, तुम्हाला? हां, मला तुम्हाला एक प्रश्न विचारायचा आहे. अर्थात आम्ही रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघाचा प्रवास करतोय. विरोधकांचा सवाल आहे, मागील 30-35 वर्षामध्ये नारायण राणेंनी नेमकं केलं काय? तुम्ही काय सांगू शकाल यावरती? खूप सांगण्यासारखं खूपच आहे, पण मी तुम्हाला थोडक्यात सांगतो. मागच्या 35 वर्षात राणेसाहेबांनी जे ह्या जिल्हा किंवा कोकणसाठी जे जे काही केलं आहे ते प्रचंड काम केलेलं आहे. प्रचंड म्हणजे प्रचंड. गोरगरिबांच्या घरापर्यंत पोचणं, त्यांच्या कौटुंबिक काही प्रॉब्लेम असेल ते सॉल्व करणं, हे आम्ही फार जवळून पाहिलेलं आहे. आत्ताचंच सांगायचं तर माननीय पंतप्रधान साहेबांनी जी योजना जाहीर केली आहे, विश्वकर्म योजना, त्या योजनेमध्ये सर्वसामान्य जे 12 बलुतेदार आहेत त्यांना 15,000पर्यंतचं किट मोफत उपलब्ध करून दिलं आहे. त्याची प्रचंड खूप लोकांना त्याचा फायदा झालेला आहे. आणखीन सांगण्यासारखं खूप आहे, म्हणजे त्यांच्याबद्दल असं विरोधात बोलण्यासारखं काहीच नाही आहे. त्याने आता हॉस्पिटल उपलब्ध आहे, तिथे सेवा देत आहेत, कॉलेज उपलब्ध आहेत, तिथे गोरगरीब मुलांनी मोफत शिक्षणसुद्धा दिलेलं. त्याने स्वतःच्या खिशातले पैसे भरून त्यांना शिक्षण स्वतःच्याच कॉलेजमध्ये मोफत खूप गरीब मुलांना त्याने हे केलेलं आहे. किती गोरगरिबांचे संसार उभे केलेले आहेत. प्रचंड मेहनत आणि आस्था, सिंधुदुर्ग किंवा कोकणबद्दल जी आस्था आहे, उद्योग निर्माण हवेत, हे जेव्हा आम्ही त्यांची भाषणं किंवा जवळून जेव्हा पाहतो तर सतत कोकण हेच त्यांच्या कोकणात लोकांनी सुखी आणि समृद्ध व्हावं ही त्यांची मनोमन इच्छा आहे. आणखी किती काय सांगावं तुम्हाला, त्यांच्या विरोधात बोलण्यासारखं काहीही नाही. आपण अशाच सर्वसामान्य जनतेच्या प्रतिक्रिया जाणून घेतोय. राणेंनी नेमकं केलं काय ह्या प्रश्नाचं उत्तर देखील शोधतोय. अजून काही मंडळींना आपण भेटू रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघातील. चला आमच्यासोबत. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील मालवणच्या समुद्रकिनारी आम्ही आलोत. काही मच्छीमारांना देखील प्रातिनिधिक स्वरूपात आपण भेटतोय. या ठिकाणी एक मच्छीमार आपल्याला भेटलेत. काका, नाव कसं आपलं? दत्ता केळुसकर. मी धुरीवाड, मालवण. तुमचा व्यवसाय? माझा मच्छीमार. आम्ही खरं तर एका प्रश्नाचं उत्तर शोधतो. राणेंनी नेमक्या मागच्या 35 वर्षात केलं काय असा विरोधकांचा देखील सवाल आहे. तुम्हाला काय वाटतं, काय केलंय राणेंनी की नाही? साहेब, मला वाटतं नारायणाने भरपूर पीक दिलं आहे, भरपूर केलं आहे. इकडचं सौंदर्य वाढवलं आहे. सगळं आमच्या मच्छीमारासाठी झोपड्या बांधून दिल्या आहेत. रापण कंपनीला कौला घालून दिल्या आहेत, म्हणजे पत्रे. आम्हाला मच्छीमारांना एक वेळचं अन्नही दिलं आहे त्यांनी, रेशन पाणी. आणि सगळं आमचा चिवला बित्तर घरात नारायण राण्याचं नाव. परत दांडी, देवबाग, तारकर्ली सबंध नारायण राण्याचंच नाव गाजतात सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये. एवढं आमचा मच्छीमाराची एवढी सोय केली आहे, त्याला कोण नाव ठेवणार नाही. एवढं केलं आहे दादाने आमच्यासाठी. आता चिवला बीच बघा, आमच्या किती लोकांची पोट भरत आहेत. चिकार हॉटेला उघडली, लोकांनी धंदे कमी केले आहे. काय लोकांनी उद्योग चालू झाले आहेत. आमच्या बोटी वर ठेवल्या पण उद्योग झाले आहेत चालू आमचे. ते दादामुळे सगळा संस्कार वाढला आहे आमचा सगळा. आपण असंच काही प्रातिनिधिक स्वरूपात असून काही लोकांना भेटणार आहोत आणि थेट सवाल करणार आहोत. मागच्या 35 वर्षात नारायण राणेंनी नेमकं केलं काय
विरोधकांचाच हा प्रश्न घेऊन आपण रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघाचा हा दौरा करतोय. मालवण नगरीमध्ये आहोत. सर्वसामान्य भाजी विक्रेत्यांना देखील आपण भेटतोय. खरं तर काका, आम्ही एका प्रश्नाचा शोध घेतोय. मागील 35 वर्षात नारायण राणेंनी नेमकं केलं काय, असा सवाल देखील विरोधकांचा देखील आहे. त्या प्रश्नाचं उत्तर शोधतोय. तुम्ही काय सांगाल? सर्वसामान्य भाजी विक्रेते आहात, सर्वसामान्य नागरिक आहात. आजपर्यंत काय मालवणात केला ना तर दादानीच केला. विरोधी पक्षांनी काय केला तर करून तुम्ही दाखवा काय केला तर. आजपर्यंत काय केला ना तर दादानीच केला, नारायण राणेंनी. म्हणजे नेमकं काय काय केलं आहे? हे काय ब्रिज, चिवला ब्रिज, नाटक थिएटर, रॉक गार्डन, हे सगळं काय केलं ते दादानीच केलं. तुम्ही एक सर्वसामान्य भाजी विक्रेते आहात. तुमच्या आयुष्यामध्ये काय बदल राणेंमुळे झाला? पुष्कळ झाला. रस्ते झाले, पाण्याची सोय झाली, म्युन्सिपाल्टीत पण सुधारणा झाली, त्या लोकांत पण सुधारणा झाली. लाल रस्ते होते ते सगळे डांबरी झाले. आणि फक्त काय आता मार्केट बांधूचा बाकीचा सगळा दादानीच केला. मच्छी मार्केट, मच्छीवाल्यांका सोय केल्यानी, त्यांना मदत केल्यानी. आणि या सगळ्याचा परिणाम असा झाला की इकडे वर्दळ आहे आणि त्यामुळे तुमची भाजी सुद्धा चांगली विकली जाते. हो, पर्यटनाची सोय केल्याने बहुतेक पुष्कळ भाऊ खूप केल्याने नारायण राणे. आजपर्यंत जा काय केल्याने ना त्या दादानीच केल्याने. आपल्या पण घरी येत हो, जेवण वगैरे गेले 4-5 येईल. गणपतीला यायचे, परत वेळ प्रसंगला तेच धावतात. आजपर्यंत कुठचा मंत्री आला नाही, नारायण राणेच आले. आमच्या घरी रोज यायचे चतुर्थे मधी. परत आणि कसलं कार्य असलं तर मदत वगैरे केली. आपण ऐकतोच सर्वसामान्य लोकांच्या प्रतिक्रिया. आणि वेळ प्रसंगाला धावून जाणारा नेता म्हणजे नारायण राणे असं यांचं म्हणणं आहे. आणि आम्ही नारायण राणेंकाच निवडून देतो. जे काय करतील तर तेच करतील. आता 5 वर्षात ते नाही ते आमची मालवणची 10 दिशा झाली आहे. सध्या ना कोण कोणाला विचारत नाही, काय नाही. आणि विरोधी पक्ष आपले नावाने ठोकत आहेत, पण नारायण राणेंनीच केलं. माणसं काय बोलायचे थांबत नाहीयेत. आपण ऐकतो. अजून काही लोकांना आपण भेटणार आहोत, सर्वसामान्यांना भेटणार आहोत, त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत. नाही किल्ल्यात वगैरे सोय केली, नारायण राणेंनीच किल्ल्यात सोय केली. सगळी रस्ते व्यवस्थे स्वच्छ, म्युन्सिपाल्टी स्वच्छ केले, मालवणचे पुरे रस्ते केले, गावोगावी जाऊन फिरले, ते घराघरांनी फिरले. आजपर्यंत कुठचाही मंत्री आला नाही, फक्त नारायण राणेशिवाय. काका काय बोलायचे थांबत नाहीत. आपल्याला अजून काही जणांच्या प्रतिक्रिया घ्यायच्या. चला. मालवण बाजारपेठेमध्ये आहोत. काही सर्वसामान्य भाजी विक्रेत्यांना आपण भेटतोय. कारण आम्ही खरं तर ना एका प्रश्नाचा शोध घेतोय की मागील 30-35 वर्ष नारायण राणे जे आता महायुतीचे उमेदवार आहेत ते निवडणूक रिंगणामध्ये आता उतरलेले आहेत. मागील 35 वर्ष एकूणच राजकारणात ते कार्यरत आहेत. खरंच त्यांनी मागच्या 35 वर्षात तुमच्यासाठी, तुम्हा भाजी विक्रेते असतील, सर्वसामान्य नागरिक असतील, यांच्यासाठी काय केलं की नाही केलं? केलं आहे, भरपूर केलं आहे. काय काय केलं? सुधारणा केली आहेत, रस्ते चांगले केले आहेत, भरपूर काय काय केलं आहे. हां, तुमचं मत कोणाला असणार मग? असं सांगून आहे. मत कसं गुप्त ठेवायचं, बरोबर. हां, गुप्त ह्याच्यात द्यायचं. पण ते नारायण राणेलाच देणार. गुप्त ठेवायचं असं सांगत होते. या ठिकाणी एका आजी पण आहे. आजी काय सांगाल? एकच माझा प्रश्न आहे तुम्हाला. राणेंनी काय केल्याने की नाही केल्याने? राणेंनी केल्याने नाही केले. राणे असताना होता काय नाही काय, पण राणे गेल्यापासून तसं काय झालं नाही. मला महागाईच झाली. राणे असताना होता नाही की, त्या राणेंनी खूप केला तेव्हा. विरोधक सांगतात की मागच्या 35 वर्षात राणेंनी काहीच नाही केल्याने. मला खरं की खोटं?
ह्या काय मी सांगू शकत नाही काय केलं म्हणजे आम्ही काय ते तिथल्या आमका इच्छा माहिती नाही. राजकारणातला माहिती. हो माहिती नाही पण केलंय नाही राहिले नाही असं नाही. अशाच सर्वसामान्य भाजी विक्रेत्यांना आपण भेटतो, सर्वसामान्य नागरिकांना भेटतो आणि थेट सवाल करतो. मालवणच्या सोमवार पेठेमध्ये आपण आहोत. रस्त्यानं चालता चालता अनेक सर्वसामान्य नागरिक भेटत आहेत, काही व्यावसायिक भेटत आहेत, व्यापारी भेटत आहेत, भाजी विक्रेते भेटत आहेत. आपण त्यांना विचारतोय, काय सांगाल काका, तुमचं नाव कसं? माझं नाव नाना पारकर. पारकर साहेब, काय सांगाल? खरं तर राणे मागचे 30-35 वर्ष राजकारणामध्ये कार्यरत आहेत. आता पुन्हा एकदा निवडणूक रिंगणामध्ये उतरलेत महायुतीकडनं. मला एक जाणून घ्यायचं आहे, विरोधकांचा देखील हा नेहमीचा आरोप आहे, राणेंनी मागच्या 35 वर्षात काहीच केलं नाही म्हणून. तुम्हाला काय वाटतं? ते बोलतात त्यांची चूक आहे. हे जे आज मालवणचं वैभव दिसतंय ते राण्यांमुळेच दिसतंय, राणे साहेबांमुळेच दिसतंय. कारण काय, राण्यांचे जे स्वतः येऊन काम केलेलं आहे, आज पर्यटन जिल्हा जगाच्या पाठीवर दिसतोय तर राणे साहेबांमुळेच दिसतंय. आणि पर्यटनसुद्धा झालं. जे देवबागला पाऊल वाट होती तिथे आज रोड झाले. ते रोड झाले राणे साहेबांमुळेच झाले. स्वतः जातीनिशी उभे राहून त्याने काम केलेलं आहे. राणे साहेबांना यावेळी ते पुष्कळ मताने निवडून येतील असा आमचा अंदाज आहे. 2-3-4 लाखांनी मताने निवडून येतील. एवढं चांगलं लोकमत आहे त्यांच्यावर आणि त्याने काम खरोखरच निष्ठेने केलेलं आहे. आमचा पक्ष कुठचा विरोध नाही, पण व्यक्तिशः राणेसाहेब हे खरोखरच कोकणाशी निगडीत आहेत आणि कोकणाचा जो उद्धार झाला किंवा आज वैभव प्राप्त झालं ते राणेसाहेबांमुळेच झालं. पाहताय, ऐकताय, विरोधकांचे थेट सवाल घेऊन आपण रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघाचा संपूर्ण दौरा करतोय, प्रमुख शहरांमध्ये पोहोचतोय. चला अजून काही जणांना भेटू. मालवण नगरीमध्ये आहोत. डॉक्टर शशिकांत झाटिया आपल्या बरोबर आहेत. सर, काय सांगाल? खरं तर आम्ही एक माहिती घेतोय, विरोधकांचा देखील तो सवाल आहे. नारायण राणे जेव्हापासून राजकारणामध्ये कार्यरत आहे तेव्हापासून आजपर्यंत त्यांनी कोकणासाठी काहीच केलं नाही असं विरोधकांचं देखील म्हणणं आहे. तुम्हाला काय वाटतं? नाही तसं म्हणता येणार नाही. राणे साहेबांनी डेफिनेटली की नाही केलेलं आहे. फक्त काय माहिती आहे, मेनली म्हणजे मालवणसारख्या ठिकाणी जे सगळे इंटिरियरचे जे रोड्स आहेत सगळे, आता देवली किंवा हडी, कांदळगाव, सवलतना, हे सगळे इंटिरियर रोड जेव्हा राणे साहेबांना आले ते पहिल्यांदा की नाही कम्युनिकेशन जे सगळे आहे ना ते इम्प्रूव्ह करायचं काम राणे साहेबांनी केलं. त्याच्यानंतर त्यानं टुरिझमसाठी जेवढं आपल्याला की नाही डेव्हलप करता येईल त्या दृष्टीनं की नाही बऱ्यापैकी विचार केला. पण ते पुढे की नाही इम्प्लिमेंटेशन जे व्हायला पाहिजे, उदाहरणार्थ मरीन पार्क व्हायला पाहिजे अशी त्यांची इच्छा होती. ते की नाही होऊ शकलं नाही. त्यांची की नाही इच्छा आहे की नाही पेट्रोकेमिकल कॉम्प्लेक्स व्हावा, नाणारचं व्हावं, आपल्या कोकणमध्ये समृद्धी व्हावी, लोकांना जॉब मिळावेत. तर त्या दृष्टीनं जे की नाही प्रयत्न आहेत ते अजूनही ते करतायत आणि आता तुम्ही जर त्यांना निवडून देईल तर 100% ते करतील याची गॅरंटी आहे. आणि ह्या खेपेला ते त्यांच्याबद्दल मी पेरिफेरीचे जे की नाही लोकांचं की नाही विचार केला, त्याचं मी ओपिनियन घेतलं, ते नेहमी त्यांना फेवरेबल आहेत. कारण लोक आता की नाही कोकणातले कंटाळले आहेत. एकतर जॉब नाही आहे, टुरिझम की नाही व्यवस्थित नाही आहे, फिशरीजचे की नाही प्रॉब्लेम्स डेव्हलप झाले आहेत. ते जर सॉल्व केले तर की नाही प्रश्नच नाही आहे. याबद्दल माझी मनापासून इच्छा आहे की राणेसाहेब निवडून यावेत. सर्वसामान्य नागरिक, व्यापारी, व्यावसायिक असे काही बुद्धिजीवी घटक सर्वांना आपण भेटतोय, सर्वांकडनं जाणून घेतोय, राणेंनी राजकारणात आल्यानंतर खरंच कोकणासाठी काही केलं आहे की नाही. आम्ही आहोत आता सिंधुदुर्ग जिल्ह्यातील देवगड नगरीमध्ये. देवगड तालुक्यात आलोत आणि एकूणच महायुतीचे उमेदवार असलेले केंद्रीय मंत्री नारायण राणे यांचं नेमकं मागील 35 वर्षात खरंच काही काम आहे की नाही ते आपण जाणून घेतोय. अगदी माझ्या सोबतीनं आहेत देवगड तालुक्यातील आणि संपूर्ण सिंधुदुर्ग जिल्ह्यातही ज्यांचं नाव आहे असं
प्रतितयश डॉक्टर सुनील आठवले. आठवले साहेब, खरं तर मी स्वागत करतो. माझा एकच प्रश्न आहे आपल्याला, मला जाणून घ्यायचं आहे. ज्या प्रश्नाचा शोध घेत आम्ही सिंधुदुर्ग रत्नागिरी लोकसभा मतदारसंघाचा संपूर्ण दौरा करतो, समाजातल्या विविध घटकांना भेटतोय, विरोधकांचा देखील नेहमीचा सवाल आहे, मागील 35 वर्षात नारायण राणेंनी राजकारणात येऊन कोकणासाठी काही केलं नाही, असं त्यांचं म्हणणं आहे. तुम्हाला काय वाटतं? रस्ते, पाणी, नळ पाणी किंवा ह्या ज्या काही गोष्टी आहेत, ह्या भौतिक सुविधा आहेत. त्या सगळ्यांना आवश्यकच असतात, त्यात काही शंका नाही. परंतु माणसं घडवणं आणि दिशा देणं हे प्रत्यक्ष आणि अप्रत्यक्ष काम आहे, हे नारायणराव राणेंनी नक्कीच केलं आहे. पूर्वी सिंधुदुर्ग जिल्ह्याला वाली नव्हता, कोणी कुत्रं विचारत नव्हतं. त्यामुळे सिंधुदुर्ग जिल्हा महाराष्ट्रात आहे हे दाखवण्याचं काम जर कोणी केलं असेल तर ते नारायणराव राणे यांनी निश्चित केलेलं आहे. कारण संपूर्ण जो निधी असेल, काही योजना असतील, सुधारणा असतील, त्या वेस्टर्न महाराष्ट्राकडेच जायचा. वेस्टर्न महाराष्ट्र झकास, आम्ही सगळे भकास, आम्हाला कोण विचारतही नव्हतं. सिंधुदुर्ग जिल्हा आहे आणि आपणही एक महाराष्ट्राचे घटक आहोत हे दाखवण्याचं काम जर कोणी केलं असेल तर ते संपूर्णपणे त्याचं श्रेय नारायणराव राणे यांना जातं, हे निश्चित आहे, त्यात काही शंका नाही आहे. धन्यवाद. आपण समाजातल्या अशाच विविध घटकांना भेटतोय आणि जाणून घेतो विरोधकांचा सवाल, उत्तरं जनतेची, या एकूणच कार्यक्रमात. मागील 35 वर्षात केंद्रीय मंत्री नारायण राणे यांनी नेमकं केलं काय, या प्रश्नाचा उत्तर शोधत एकूणच आता आम्ही आलो आहोत देवगड नगरीमध्ये. देवगडमधील काही सर्वसामान्य नागरिक, प्रतिष्ठित नागरिक, व्यापारी, बुद्धिजीवी वर्ग, सर्वसामान्य याच्यातील प्रातिनिधिक स्वरूपात काही जणांना आपण भेटणार आहोत आणि त्यांच्याकडनं या प्रश्नाचं उत्तर देखील जाणून घेणार आहोत. चला माझ्यासोबत. देवगड हे पर्यटनाचं खरं तर केंद्रस्थान समजलं जातं. सिंधुदुर्ग जिल्हा हा भारतातील पहिला पर्यटन जिल्हा आणि याच पर्यटन जिल्ह्यातील देवगड तालुक्यामध्ये आम्ही आहोत. देवगडमध्ये आल्यानंतर पवनचक्की या ठिकाणी गार्डन तर आहेच, पण गार्डनच्या शेजारी झिपलाईन देखील आहे. झिपलाईनचे सर्व माझ्या सोबतीनं आहेत. सर, आपलं नाव कसं? श्रीकांत जोईल. बरं, आपण ही झिपलाईन कधी सुरू केली? ही आपली 2020 मध्ये सुरू झालेली आहे. बरं, आता 3 ते 4 वर्ष झालेली आहेत. हो, 3 ते 4 वर्ष झालेली आहेत आपल्याला. कसा प्रतिसाद आहे? हो, उत्तम प्रतिसाद आहे. कारण पहिलं असं होतं की ह्या परिसरामध्ये असं काहीतरी ॲडव्हेंचर स्पोर्ट्स आधी नव्हताच देवगडमध्ये. पण आम्ही सुरुवात केल्यानंतर थोड्या प्रमाणामध्ये इथे पर्यटकांची वाढ थोडी झालेली आहे आणि मला चांगल्यापणे प्रत्यक्षाने जाणवत आहे की इथे पर्यटक बऱ्याप्रकारे यायला लागलेला आहे. ओके. आणि आमच्या मला या निमित्तानं ना खरं तर तुमच्याकडनं जाणून एक घ्यायचं आहे. केंद्रीय मंत्री नारायण राणे आता निवडणुकीच्या रिंगणात उतरले. राणेंनी मागच्या 30-35 वर्षात काही केलंय का असं तुम्हाला वाटतं का? एकूणच या पर्यटन वाढीसाठी असेल, सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या ओळखीसाठी असेल, जे काय तुम्हाला वाटतंय ते मला या निमित्तानं जाणून घ्यायचं. हो, आता नारायण राणे साहेब आहेत. आता तुम्हाला ही पहिली गोष्ट सांगतो की जेव्हा ही संकल्पना ही पहिली होती, मी त्यांच्या माध्यमातच पुढे गेलेलो होतो. कारण मला त्यांच्या म्हणजे ही संकल्पना झिप लाईनची अशी बनणार आहे अशी, हे त्यांच्या पुढेच आणली होती आम्ही. तेव्हा त्यांचं पाठबळ होतं यासाठी. त्यांच्याबरोबर त्यांच्या चांगल्या प्रकारे त्यांचं म्हणजे इकडच्याबद्दल गायडन्स होता आणि इकडे काहीतरी ज्या सुरुवातीला ज्या लागणाऱ्या ज्या परमिशन्स वगैरे होत्या त्या बाबतीत त्यांनी मला चांगलीच आम्हाला मदत केलेली होती. आणि हे जेव्हा सुरू झालं म्हणजे आमची झिपलाईन सुरू झाली म्हणजे त्याच्यानंतरच हे आजूबाजूला थोडंसं डेव्हलपमेंट म्हणजे हे स्टॉल्स वगैरे लागलेले आहेत. त्या माध्यमाने इकडच्या स्थानिक लोकांनी सुद्धा जवळजवळ हे 15 स्टॉल जे लागलेले आहेत मग त्यांचं सुद्धा इथे उदरनिर्माणीचा एक जो भाग असतो तो कामी लागलेला आहे. त्यामुळे एक विजन त्यांच्याकडे पूर्वीपासूनच होतं, पण ते विजन कसं आणायचं म्हणजे ते प्रत्यक्षात आणायचं तर त्याने आपल्याला एक म्हणजे बोललात ना की तू पुढे हो म्हणून आपण जे करून देऊ शकतो तुम्हाला. तसंच आहे. कारण त्यांच्यासमोर आपण स्वतः गेल्याशिवाय त्या आयडियाज आपल्या मांडल्याशिवाय पुढे होणारच नाही ना, असं आहे हे. मग हे ते खरंच म्हणजे पर्यटनासाठी आणि पर्यटकांना म्हणजे ह्या गोष्टीसाठी म्हणजे आता कालच त्यांनी एक नवीन बोलले आहेत की कोकणचा कॅलिफोर्निया मी करीन म्हणून जे बोलले आहेत ना, हे
त्याची जी सुरुवात जर बोलाल ना, ती आमच्याकडे ऑलरेडी झालेलीच आहे. तो कॅलिफोर्निया नक्कीच होणार, पण त्याच्यासाठी त्यांना तिथे येण्याची गरजच आहे आपल्याला, असं आहे. कोकणचा कॅलिफोर्निया म्हणजे नेमकं काय हे देवगडला आल्यानंतर पवनचक्की आणि पवनचक्कीच्या शेजारी असलेली झिपलाईन ही पाहिल्यानंतर समजेल, असं तुमचं म्हणणं आहे. येस, बरोबर. कारण आता ते जर ह्याच्यासाठी व्हिजन पाहिजे. व्हिजनसाठी जर त्यांनी जी मुहूर्तमेढ केलेली आहे, जी माझ्या झिप लाईनच्या माध्यमातून, कदाचित कॅलिफोर्निया हा नक्कीच होणार, पण त्याच्यानंतर पुढच्या वर्षामध्ये म्हणजे त्यांच्यानंतर आल्यानंतर ते काय या पर्यटनाला चालना देतील किंवा त्यासाठी जे काही प्रयत्न करतील, हे खरंच बघण्यासारखं असणार आहे, असं मी म्हणतो. धन्यवाद जोडी साहेब. खरं तर देवगडमध्ये आहोत. देवगडमधील काही व्यापारी, व्यावसायिक, बुद्धिजीवी वर्ग, सर्वसामान्य यांनाही आपण भेटणार आहोत आणि त्यांनाही आज थेट सवाल करणार आहोत की मागील 35 वर्षात केंद्रीय मंत्री नारायण राणे यांनी कोकणात नेमकं केलंय काय. देवगड पवनचक्की गार्डनच्या शेजारी आम्ही आहोत. या ठिकाणी काही स्टॉल धारक आहेत, त्यांच्याशी मुद्दामून बोलतो. या ठिकाणी ताई आहेत. ताई, नाव कसं तुमचं? माझं नाव शीतल हेमंत जोईल. बरं. ताई, काय सांगाल? मी एका प्रश्नाचा शोध घेतोय. रत्नागिरी, सिंधुदुर्ग या लोकसभा मतदारसंघाचा आम्ही प्रवास करतोय आणि या प्रवासामध्ये एकाच प्रश्नाचा शोध घेतोय. मागील 30-35 वर्षामध्ये नारायण राणेंनी सिंधुदुर्गच्या एकूणच किंवा कोकणाच्या विकासामध्ये नेमकं काय काम केलंय की नाही केलंय, तुम्हाला काय वाटतं? काम केलंच आहे, कारण आता 2-4 वर्ष तरी आम्ही नगरपंचायतमध्ये असलेली भाजपची सत्ता आणि आमदार नितेश राणे यांच्या हस्ते हाताखाली असं सगळ्यांनी मिळून हे एक गार्डन आमचं मस्तपैकी व्यवसाय पर्यटनानिमित्त चांगलं केलं आहे. आणि त्याच्या निमित्ताने आम्हाला घरगुती आम्ही घरात बसलेली सगळीजणं आम्ही महिला मंडळी आज इथे रोजगार आम्हाला त्याच्यामुळे निर्माण झाला आहे. अनेक पर्यटक इकडे येतात, सगळ्या पदार्थांचा आस्वाद घेतात जातात आणि हे सगळं आम्ही राणे साहेबांमुळे आम्हाला आज हा दिवस दिसतो आहे. त्यामुळे राणे साहेबांचे मी भरपूर आभार मानते. ताई बोलल्यात. या ठिकाणी अजून एक आहेत. आपलं नाव कसं आहे? स्मिता सुधाकर सावंत. बरं, तुम्ही काय सांगाल? माझा तुम्हालाही तोच प्रश्न आहे. नारायण राणे यांनी खरंच काही कोकणासाठी केलंय का? केलंय, नक्कीच केलंय राणे साहेबांनी कोकणासाठी. कारण आमच्या देवगडमध्ये तर झिप लाईन किंवा गार्डन यासाठी, ह्यामुळे आता आम्ही इथे आहोत. गार्डन चालू आहे म्हणजे त्यामुळे पर्यटक येतात आणि आम्हाला पोटापाण्याचा काहीतरी धंदा व्यवसाय मिळाला आहे. त्यामुळे आज आम्ही इथे उभे आहोत. स्टॉल धारक आहेत, बोलतायत. अजूनही काही स्टॉल धारकांना आपण या चर्चेच्या निमित्तानं भेटणार आहोत. या ठिकाणी एक तरुण मला दिसतोय. मित्रा, नाव कसं तुझं? मला वाटतं स्प्रिंग पोटॅटोचं तुझा शॉप आहे. नाव कसं? कृष्णा भांडे. बरं, कृष्णा, काय सांगशील? मी एक प्रश्नाचं उत्तर शोधतो होतो आम्ही कोकणशाही टीम. मागील 30-35 वर्षात खरंच राणेंनी नेमकं कोकणासाठी काही केलंय का, तुला काय वाटतं? हो, केलं आहे ना. आमचं एक देवगड पवनचक्कीला गार्डन एक स्थापन केलेलं आहे. त्याच्यानुसार आम्हाला रोजगार, स्टॉलचा रोजगार मिळालेला आहे. त्याचप्रमाणे पर्यटक आहे ते जास्त इकडे वळू लागले आहेत. जसे मालवणला आहेत तसे इकडे वळू लागले आहेत. त्यामुळे आम्हाला चांगला प्रतिसाद मिळतो त्याचा. ओके, काय शब्दात धन्यवाद देशील? अजूनही काही प्रगती करावी. स्टॉलधारकांना वेगळं व्यवस्थित अनधिकृत जशी जागा आहे तशी अधिकृत जागा मिळवून द्यावी, एवढंच म्हणणं आहे. अशाच पद्धतीनं काही सर्वसामान्य नागरिकांना देखील आपण भेटतो आणि जाणून घेतो रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघाचा प्रवास करताना नारायण राणे यांनी नेमकं कोकणासाठी मागील 30-35 वर्षात खरंच काही केलंय की नाही. चला माझ्यासोबत. केंद्रीय मंत्री नारायण राणे यांनी मागील 30 ते 35 वर्षात कोकणात काही काम केलंय की नाही केलंय, नेमकं जनतेचं काय म्हणणं आहे हे जाणून घेण्यासाठी आपण सिंधुदुर्गपासून सुरू केलेला प्रवास आता रत्नागिरीमध्ये पोहोचलो. एकूणच रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघामध्ये आपला प्रवास सुरू आहे. रत्नागिरीतील जनतेला नेमकं काय वाटतं, रत्नागिरीतील लोकांचं नेमकं म्हणणं काय, हे या निमित्तानं आपण जाणून घेणार आहोत.
चला माझ्यासोबत. या रामआळीमध्ये आपण आहोत, काही व्यापाऱ्यांना भेटतोय. काय सांगाल? लोकसभा निवडणुकीची धामधूम सुरू आहे. राणे, राऊत, शकील सावंत बरेच जण निवडणुकीच्या रिंगणात आहेत. तुमच्या मनात कोण आहे? आमच्या मनात राणे साहेब रत्नागिरीचा विकास करण्यासाठी ते उभे राहिले. ते मतदानातून चांगल्या आघाडीने निवडून येतील ही माझी अपेक्षा आहे. आणि आमच्या रत्नागिरी जिल्ह्यातून चांगले कामकाज त्या पार पाडतील हे आम्हाला त्यांच्याकडून अपेक्षा आहे. अजूनही काही व्यापाऱ्यांना आपण भेटणार आहोत. चला. शहरातल्या काही व्यापाऱ्यांपर्यंत आपण पोहोचतोय आणि त्यांच्याकडनं जाणून घेतोय. खरं तर लोकसभा निवडणुकीची धामधूम सुरू आहे सर. विनायक राऊत निवडणुकीच्या रिंगणात आहेत, नारायण राणे आहे, शकील सावंत देखील आहे आणि अजून काही उमेदवार देखील आहे. तुमच्या मनात नेमकं कोण? माझ्या मताने तर कसं आहे माहिती आहे, आपल्या देशाचा विकास जसं प्रमाणे चालला आहे त्याप्रमाणे तसाच कंटिन्यू व्हायला पाहिजे. आणि जे काय आपल्या देशामध्ये घडतो आहे ते सगळं चांगलंच घडतो आहे. आणि आपलं रत्नागिरी सिंधुदुर्ग आपल्या ह्याच्यामध्ये पण विकास अजून तेवढा झाला पाहिजे तसं झालेलं नाही, पण अजून जर चांगला झाला तर चांगला होईल. आणि माझ्या मताने तर देशाचं जसं नरेंद्र मोदींनी जे आपल्या देशामध्ये विकास घडवत आहेत, बाहेरच्या देशामध्ये पण आपला जे चांगलं काय करतायत ते सगळं चांगल्या गोष्टी आहे आणि तसं व्हायला पाहिजे. तुमच्या मनात नेमकं कोण आहे, राणे, राऊत की सावंत? ते आता तसं तर आता काय सगळे आपले चांगलेच आहे, पण तरी पण आपण जसा चालला आहे तसं चांगला होऊ दे. जसं नरेंद्र मोदी जसं आपले करतायत चांगले करतायत तसं त्यांचा जर त्याचप्रमाणे त्यांच्या नरेंद्र मोदीच्या प्रमाणे ते तसं आले तर चांगलं आहे आणि विकास व्हायला पाहिजे आपला कोकणाचा. अशाच पद्धतीनं अजूनही काही व्यापाऱ्यांना आपण भेटणार आहोत. चला. एकूणच लोकसभा निवडणुकीची धामधूम सुरू आहे आणि आपण रत्नागिरीतल्या काही दुकानांमध्ये जातोय. या ठिकाणी देखील एक शॉप आहे, आपण मुद्दामून त्यांच्याकडनं जाणून घेऊ. सर नमस्कार. नमस्कार. मला खरं तर जाणून घ्यायचं आहे आपल्याकडनं. एकतर लोकसभा निवडणुकीची धामधूम सुरू आहे. राणे, राऊत, शकील सावंत बरेच मंडळी एकूणच निवडणुकीच्या रिंगणात उतरली आहेत. तुमचं नेमकं मनात कोण आहे? रत्नागिरी विभाग में अगर विकास करना है तो एक ही नाम है, नारायण राणे साहब। ऐसा क्यों? क्योंकि अब तक जो कोच भी आए हैं, जितना विकास हुआ नहीं हुआ वो बात कर, लेकिन अगर हमारे रत्नागिरी और कोकण को कुछ आगे बढ़ना है और कुछ विकास करना है तो उसके लिए बेस्ट दावेदार एक ही है, नारायण राणे। मैं सभी से अनुरोध करूंगा कि राणे साहिबा को ज़्यादा से ज़्यादा वोट करें, उन्हें आगे लाए ताकि हमारे महाराष्ट्र, कोकण विभाग और रत्नागिरी का विकास हो सके। ये सबसे मेरा अनुरोध है कि आप ज़्यादा से ज़्यादा वोट करें नारायण राणे साहब को। हम सब उनके साथ हैं और विकास होगा, वो करेंगे विकास। उन्होंने सिंधुदुर्ग में भी विकास किया है और यहाँ भी करें। निवडणुकीची धामधूम सुरू आहे. रत्नागिरीतल्या रामआळी या बाजारपेठेत आपण आहोत. काही दुकानांमध्ये जातोय आपण, बघूया इकडे देखील नेमकं लोकांचं म्हणणं काय आपण जाणून घेऊया. या सर, काय सांगाल? खरं तर लोकसभा निवडणुकीची धामधूम सुरू आहे. राणे, राऊत, शकील सावंत हे सर्व मंडळी निवडणुकीच्या रिंगणामध्ये उतरलेली आहेत. तुमच्या मनात नेमकं कोण आहे? राणे साहेब, BJP. असं का बरं? BJPचं आणि ह्याचं जे चाललं आहे वरनं जे काम वगैरे चालू आहे ते BJPने ते एवढ्या वर्षात यांनी जे जे केलेले आहेत ते आम्हाला पसंत पण आहे आणि चांगलं काम चालू आहे आणि पुढं पण चांगला होणार आहे. त्यामुळं राणे साहेबांनी निवडून आमचं मत तर आहे, तुमचा पाठिंबा आहे? पाठिंबा आहे. असंच काही व्यापाऱ्यांना देखील आपण अजून भेटणार आहोत आणि त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत. चला.
शहरातल्या रामआळीमध्ये आपण आहोत आणि काही दुकानांमध्ये जातो, व्यापाऱ्यांकडनं जाणून घेतोय. खरं तर निवडणुकीची धामधूम सुरू आहे सर, आणि या धामधुमीमध्ये राणे, राऊत, शकील सावंत अशी बरीच मंडळी निवडणुकीच्या रिंगणात आहेत. तुमची पसंती कुणाला आहे? ची पसंती नारायणराव राणे साहेबांना आहे. असं का बरं? असं म्हणजे एक व्यापारी म्हणून आम्हाला अपेक्षा एवढीच आहे की रत्नागिरीत डेव्हलपमेंट व्हावी, इंडस्ट्रीज व्हावे, जेणेकरून सगळ्यांचे धंदे होतील. आपल्याकडे इंडस्ट्री नाही आहे आज रत्नागिरीमध्ये. आज लोकांची सगळ्या लोकांची कॅपॅसिटी आहे धंदा करायची. सगळेजण धंदे करू शकतात. मग तो कोणी असू दे, कुठचाही माणूस धंदा करू शकतो. पण धंदे कधी वाढतील? जेव्हा आपल्या रत्नागिरीत कंपन्या येतील, इंडस्ट्री येतील. आज आपल्याकडे पर्यटक पण भरपूर येतात, पण पर्यटकांना समुद्रावर, आपल्या बीचेसवर सोयी नाही आहेत. एक माझा म्हणण्याचा उद्देश काय की आपल्याकडे पर्यटक म्हणून बीचेसवर सोयी झाल्या पाहिजे. एक अजून डेव्हलपमेंट झाली पाहिजे, जेणेकरून पर्यटक पण खुश होतील, धंदे पण वाढतील असं. बरं, खरं तर अजून एक महत्त्वाचा प्रश्न मला विचारायचा आहे. नारायण राणेंनी मागच्या 35 वर्षात काहीच केलं नाही असं विरोधक म्हणतात, तरी पण तुम्हाला राणे पाहिजे. काय नेमकं वास्तव आहे? बघा, आपण एक सामान्य माणूस आहे, आपला काय राजकारणाशी घेणं देणं नाही. पण एक नागरिक म्हणून आता राणेसाहेबांकडनं अपेक्षा काय? आज आपण सिंधुदुर्गात गेलो, कोकणाचा एक सिंधुदुर्ग एक मोठा जिल्हा भाग आहे. तर सिंधुदुर्गात आपण गेलो, रायगडात गेलो, तर आज आपण रत्नागिरी, सिंधुदुर्ग, रायगडपेक्षा मागे आहोत. त्याच्यामुळे तिथे डेव्हलपमेंट बघून मला असं वाटतं की राणेसाहेब आले तर राणेसाहेब आपल्याकडे रत्नागिरीत खूप मोठ्या संख्येने विकास करू शकतात. आहोत, काही व्यापाऱ्यांना देखील भेटतोय. सर नमस्कार, आपलं नाव कसं? बाळासाहेब कवितके. मला खरं तर एक जाणून घ्यायचं आहे. लोकसभा निवडणुकीची धामधूम सुरू आहे. राणे, राऊत, शकील सावंत सर्वजण निवडणुकीच्या रिंगणामध्ये उतरलेत. तुमची पसंती कुणाला आहे? रत्नागिरीत नेमकी हवा कुणाची? आमची पसंती नारायण राणे साहेबांना आहे. असं का बरं? असं काम म्हणजे ते सिंधुदुर्गसारखा आमच्या रत्नागिरी शहराचाही विकास करावा त्यांनी म्हणून. खरं तर राणेंनी मागील 30-35 वर्षात काहीच केलं नाही असं देखील म्हटलं जातं, पण काय वास्तविकता काय? सिंधुदुर्गमध्ये त्यांनी भरपूर विकास केलेला ना. त्याप्रमाणे रत्नागिरीत आपल्याकडे इंडस्ट्री नाही, काही नाही, नवीन कुठचे उद्योगधंदे येत नाहीत, नवीन डेव्हलपमेंट कोणतीच नाही. ते राणेसाहेबांतर ते नवीन डेव्हलपमेंट होऊ शकेल. रत्नागिरी शहरातल्या बाजारपेठांमध्ये आपण फिरतोय, काही व्यापाऱ्यांनाही भेटतोय. सर आपलं नाव कसं? भरत जैन. भरतजी, मला काय सांगाल आपण? खरं तर निवडणुकीची धामधूम सुरू आहे लोकसभेच्या. राणे, राऊत, शकील सावंत अशी बरीच मंडळी निवडणुकीच्या रिंगणात उतरली आहेत. तुमच्या मनात नेमकं? आता काय, केंद्रात भाजप असल्यामुळे इथे पण भाजपचाच कॅन्डिडेट उभारून निवडून आला तर ते इकडे विकासाची कामं करू शकतील. कारण का तिकडनं जी मदत मिळू शकते केंद्रात ती इथे आणू शकतात. कारण का त्यांनी सिंधुदुर्गात त्यांनी जो काय म्हणतात त्याला, तो विकास जो केला आहे, तर ते आम्ही इथले प्रश्न त्यांना मांडले तर तिकडनं ते इकडे आणू शकतात आणि इथले पण प्रश्न सोडू शकतात. इथे पण काहीतरी जरा नवीन रोजगार उत्पन्न होऊ शकतो. आणि केंद्रात काय माहिती आहे, जर का मोदी साहेब आले तर इथे पण आपल्याला भाजपचाच पाहिजे, तरच तिकडनं ती मदत येऊ शकते. आणि डबल इंजिनचं सरकार झालं तर आणखी जास्त मदत होईल. बाकी काय सांगणार आणखी. खरं तर राणे साहेबांनी मागच्या 30-35 वर्षात काहीच विकास केला नाही असं देखील म्हटलं जातं. तुम्हाला काय वाटतं? तुमचं मत काय? नाही नाही, असं काही नसतं. जर का केंद्रात भाजप असेल तर इथे पण तो भाजपचाच कॅन्डिडेट पाहिजे, तरच तर तिकडनं सगळे नवीन रोजगार येऊ शकतात. जसं त्यांनी सिंधुदुर्गात कायापलट केला आहे तसं रत्नागिरीत सुद्धा होईल. हां, सर्वसामान्य रत्नागिरीकरांचं म्हणणं जे, मत जे, ते आपण जाणून घेतो. अजूनही काही व्यापाऱ्यांना भेटणार आहोत. चला. रत्नागिरीतल्या बाजारपेठेत आहोत आणि काही व्यापाऱ्यांना आपण भेटतोय, जाणून घेतोय. खरं तर लोकसभा निवडणुकीची रणधुमाळी सुरू आहे. राणे, राऊत आणि शकील सावंत हे सगळे निवडणुकीच्या रिंगणात आहेत. तुमच्या मनात नेमकं? आमच्या मनात एकच, नारायणसाहेब राणे दादा आमचे.
रत्नागिरीतलं एक खंबीर नेतृत्व असं पाहिजे आणि डॅशिंग नेतृत्व आम्हाला हवं आहे. आणि ते आता फक्त एकच आहेत, आपले नारायणसाहेब राणे एकच. कारण आपली रत्नागिरीत जर बदल घडवायचा असेल तर राणेसाहेबांशी आपल्याला पर्यायच नाही आहे. आणि त्याच्यासाठी फक्त राणेसाहेब, बाकी आमच्या मनात काही नाही. ते यायलाच हवेत आणि ते आम्हाला 100% खात्री आहे जास्तीत जास्त मताने निवडून येणार. कारण लोकांची प्रत्येकाची मनाची इच्छा आहे की राणेसाहेब आपले रत्नागिरीत यावेत, खासदार रत्नागिरीतला पुढे जाऊ दे आणि रत्नागिरीत भाजपचं नेतृत्व होणं गरजेचं आहे. आणि ते खंबीर नेतृत्व म्हणून राणेसाहेबच, दादासाहेब राणे आमचे, बस. आम्ही दादासाहेबांच्या मागे आहे. आम्ही राणेसाहेबांनाच मत देणार. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.